हॅलो स्टुडंट्स, लास्ट व्हिडिओमध्ये आपण किर्चॉफ्स फर्स्ट लॉ बघितलं होतं. फर्स्ट लॉ म्हणजेच करंट लॉमध्ये काय सांगितलं, व्हॉट इज द स्टेटमेंट फॉर द किर्चॉफ्स करंट लॉ, दॅट इज द इन ऑल द समेशन ऑफ ऑल द करंट ॲट द जंक्शन इज इक्वल टू 0. म्हणजेच काय, इनकमिंग करंट इज इक्वल टू आउटगोईंग करंट. आणि इथं साइन कन्व्हेन्शन्स पण आपण बघितलेलं होतं. व्हॉट इज द साइन कन्व्हेन्शन? whatever incoming current at the junction is equal to incoming current at the junction is always represented as the positive and the outgoing current from the junction is represented as the negative. हे साइन कन्व्हेन्शन बघितलं. तसंच आज आपण किर्चॉफ्स voltage law, that is the second law, we are going to study now. What is the statement? See here, क्वेश्चन बघा कसं विचारलं जातं. हा क्वेश्चन 2 मार्काचा क्वेश्चन आहे. स्टेट द किर्चॉफ्स व्होल्टेज लॉ और सेकंड लॉ अँड राईट द साइन कन्व्हेन्शन्स. स्टेटमेंटला 1 मार्क असणार आहे, साइन कन्व्हेन्शनला 1 मार्क असणार आहे. स्टेटमेंट, सी हियर, द अल्जेब्रिक समेशन ऑफ ऑल पोटेन्शियल ऑफ द potential difference, the algebraic summation of the potential difference and the electromotive force in a loop is 0. algebraic summation of potential difference म्हणजे रेजिस्टन्सच्या थ्रू फ्लो होणारा करंट इंटू व्हॅल्यू ऑफ द रेजिस्टन्स, दॅट इज समेशन ऑफ IR. त्या सर्किटमध्ये, त्या लूपमध्ये जेवढे किती रेजिस्टन्स आहेत, प्रत्येक रेजिस्टन्सच्या थ्रू फ्लो होणारा करंट आणि त्याची व्हॅल्यू मल्टिप्लाय केलं तर तो पोटेन्शियल डिफरन्स मिळतो. सो द समेशन ऑफ ऑल द पोटेन्शियल डिफरन्स मीन्स समेशन हा सिम्बॉल दाखवतो समेशनचं साईन. समेशन ऑफ IR इज प्लस समेशन ऑफ E मीन्स इट इज इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स म्हणजे तो बॅटरीचा जो व्होल्टेज दिलेलं असतं त्याला इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स. EMF म्हणजे काय, मागच्या वेळेस आपण डेफिनेशन पण सांगितलेलं आहे. इट इज द एनर्जी सप्लाइड बाय द सोर्स टू मूव द युनिट चार्ज इन द सर्किट. ओके, हे आपण बघितलेलं आहे. सो दॅट इज इन टर्म्स ऑफ द व्होल्टेज E. ओके, मग आता मॅथमॅटिकल फॉर्म काय, तो मॅथमॅटिकल फॉर्म आहे समेशन ऑफ IR प्लस समेशन ऑफ E इज इक्वल टू 0. नेक्स्ट साइन कन्व्हेन्शन. आता साइन कन्व्हेन्शन प्रोडक्ट ऑफ IR आणि E ह्या दोघांनाही साइन कन्व्हेन्शन आपण लिहावं लागेल. ओके, बाय अकॉर्डिंग टू हिम द साइन कन्व्हेन्शन इज सी. लेट अस कन्सिडर, आता KVL सॉल्व करत असताना, KVLचे प्रॉब्लेम सॉल्व करत असताना अगोदर आपल्याला लूप कन्सिडर करावं लागेल. लूप मीन्स व्हॉट, इट इज द पाथ, इट इज ए क्लोज्ड पाथ म्हणून आपण बघितलेलं असतं त्याचं डेफिनेशन, क्लोज्ड पाथ. आता फॉर एक्झाम्पल बघा, हियर इट इज ए वन ऑफ द सर्किट. इन दिस सर्किट वी आर गोइंग टू सी हियर व्हॉट इज द गिवन हियर, A, B, C, D, F, E are the points. So B and F are the junction, right? So आता ह्या डायग्राममध्ये R1 हा रेजिस्टन्स आहे. इनिशियली द फर्स्ट लूप इट इज कन्सिडर्ड, दॅट इज A, B, F, E, A. हा लूप झाला. म्हणजे कुठून सुरुवात केलं, A पासून सुरुवात केलं, B, E, F, E, A म्हणजे परत A पर्यंत आलं की तो एक लूप झाला, कंप्लीट पाथ. ओके, ह्या लूपमध्ये रेजिस्टन्स किती आहेत, दोन रेजिस्टन्स आहेत, R1 आणि आय थिंक इट इज R5, 3, R1, R5 अँड R3 अँड 1 बॅटरी इज देअर. सो here conventional flow of current is always from positive terminal to नेगेटिव्ह टर्मिनल. म्हणजे R1च्या थ्रू जो रेजिस्टन्स आहे, हा रेजिस्टन्स R1च्या रेजिस्टन्स थ्रू जाणारा करंट आहे तो AB पाथवर आहे. तो म्हणजे हे डायरेक्शन जे दाखवतो तो कन्व्हेन्शनल
करेंट पाथ. म्हणजेच इथं आपण साइन कन्व्हेन्शन सांगत असताना दोन पाथ आपलं दोन डिरेक्शन आपण दाखवतो. फर्स्ट डिरेक्शन दाखवलेलं आहे कन्व्हेन्शनल करंट पाथ. दिस इज द कन्व्हेन्शनल करंट पाथ. कन्व्हेन्शनल करंट पाथ म्हणजे करंट कुठून कुठंपर्यंत जातं हे दाखवणारा डिरेक्शन आहे दॅट इज कन्व्हेन्शनल करंट पाथ. आरच्या थ्रू जाणारा करंट फ्रॉम लेफ्ट टू राईट. अँड सिमिलरली द ट्रेसिंग लूप पण आपण लेफ्ट टू राईट असं कन्सिडर केलेलं आहे. ओके, लेफ्ट टू राईट ऑर हिअर both are in the same direction, that is conventional current direction as well as tracing loop is also in the same direction. In this case we have to consider the potential difference, that is we have to consider the potential difference. IR is negative. IR काय केलं पाहिजे तिथं नेगेटिव्ह कन्सिडर केलं पाहिजे असं स्टेटमेंटमध्ये सांगितलेलं. ओके, साइन कन्व्हेन्शनल इज गिवन बाय हिमसेल्फ ओनली. द पोटेन्शियल डिफरन्स in terms of the potential difference, first in the direction of tracing path, the direction of tracing path of loop is along the direction of conventional potential difference is considered as negative. The direction of tracing path आणि कन्व्हेन्शनल करंट पाथ हे दोन्ही सेम डिरेक्शनमध्ये असतील तर त्याला आपण IR इज नेगेटिव्ह कन्सिडर करतो. नेक्स्ट इन टर्म्स ऑफ द पोटेन्शियल डिफरन्स ओनली. इफ बोथ आर इन अपोजिट डिरेक्शन मीन्स टू इच अदर. कन्व्हेन्शनल करंट पाथ इथं बघा राईट टू लेफ्ट आहे आणि ट्रेसिंग पाथ लेफ्ट टू राईट आहे. म्हणजे दीज टू directions are in opposite to each other. That's why the product of IR is considered as positive. The direction is opposite, then we have to consider as a positive plus IR. लक्षात ठेवायचं. डायग्राम बघितलं, डायग्राम लक्षात ठेवलं तर आपल्याला लक्षात येतं. दिस इज द कन्व्हेन्शनल करंट पाथ, ट्रेसिंग पाथ. कन्व्हेन्शनल करंट पाथ आणि ट्रेसिंग पाथ दोन्ही सेम डिरेक्शनमध्ये असतील तर नेगेटिव्ह आणि दोन एकमेकांना अपोजिट असतील तर पॉझिटिव्ह. सो नेक्स्ट वी आर गोइंग टू सी अबाउट द EMF इन टर्म्स ऑफ द EMF, इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स ऑफ द बॅटरी. आता बॅटरीला पॉझिटिव्ह टू नेगेटिव्ह, पॉझिटिव्ह आणि नेगेटिव्ह हे टर्मिनल असतात. इथं मात्र we have to consider the tracing path. If the tracing path enters from negative and leaves from positive, then the E is considered as a positive. म्हणून सांगितलेलं आहे the EMF of an electrical source is positive when while tracing the loop within source is negative terminal to positive. नेगेटिव्ह टर्मिनलमध्ये एंट्रन्स होतं आणि पॉझिटिव्ह टर्मिनलपासून बाहेर पडतं. इट लिव्स फ्रॉम द पॉझिटिव्ह, एक्झिट फ्रॉम द पॉझिटिव्ह टर्मिनल. देन वी कॅन टेक ॲज इट इज ए पॉझिटिव्ह. डायग्राममध्ये दाखवलेलं आहे. ट्रेसिंग लूप कन्सिडर करायचं आहे. ट्रेसिंग लूप कुठून सुरुवात नेगेटिव्हमधून आत गेलं आणि पॉझिटिव्हमधून बाहेर पडलेलं आहे. इथं आपण कन्व्हेन्शनल करंट बघणार नाही. ओके, बिकॉज पॉझिटिव्ह टर्मिनल आणि नेगेटिव्ह टर्मिनल बॅटरीचे आपण आयडेंटिफाय करू शकतो. सो द ट्रेसिंग पाथ ओनली वी हॅव टू द ट्रेसिंग लूप ओनली वी हॅव टू कन्सिडर. इट एंटर्स फ्रॉम नेगेटिव्ह अँड लिव्स फ्रॉम positive. That's why EMF is positive. The EMF of the source is negative while tracing loop is from positive terminal to negative. ह्याच्या उलट ट्रेसिंग लूप कुठून सुरुवात होतं पॉझिटिव्ह टर्मिनल आणि लीव कुठं होतं बाहेर पडतं नेगेटिव्ह टर्मिनलपासून. मग त्याला आपण वी हॅव टू कन्सिडर दॅट इज नेगेटिव्ह. ओके, हे झालं खूप महत्त्वाचे. साइन कन्व्हेन्शन लक्षात आलं तरच प्रॉब्लेम सॉल्व करता येतं. प्रॉब्लेम सॉल्व करत असताना
आपल्याला जंक्शन्स कन्सिडर करावं लागतील. त्याच्यानंतर लूप कन्सिडर करावं लागेल. लूप कन्सिडर केल्यानंतर KVL अप्लाय करायचं असेल तर साइन कन्व्हेन्शन्स वी हॅव टू कन्सिडर, ॲज वेल ॲज वी हॅव टू कन्सिडर फॉर द फर्स्ट, that is junction law. For junction law also there is a sign convention. Sign convention is very very important, and it is the, if once you understood the sign convention, we can solve any difficult problems of KVL or KCL. Okay, using the KVL and KCL. So इथे एक क्वेश्चन दिलेला आहे, अप्लाय द KVL फॉर गिवन सर्किट डायग्राम. फक्त आपल्याला KVL अप्लाय करायचं आहे दिलेलं सर्किट डायग्राम जसं दिलं आहे ॲज इट इज आहे. म्हणजे हिच्यामध्ये रेजिस्टन्स दिलेलं आहे, कन्व्हेन्शनल करंट पाथ दिलेला आहे, बॅटरी दिलेला आहे, लूप पण कसं कन्सिडर करायचं हे सांगितलेलं आहे. फक्त आपल्याला इक्वेशन लिहायचं आहे. ओके, कन्सिडर द लूप ABFGA. कसं सांगितलं आहे बघा, ABFGA असा लूप कन्सिडर करायचा. म्हणजे दाखवलेला डिरेक्शन त्या पद्धतीने आपण लूप कन्सिडर केला. अप्लाय द KVL. पासून सुरुवात केलं, कन्व्हेन्शनल करंट आहे I1 एंटर होतो, एंटर होऊन R1 थ्रू द R1 इट फ्लोज थ्रू द R1, म्हणजे I1 R1 हा आणि लूपचं डिरेक्शन हे सेम आहे. म्हणून सो I1 R1 ॲज वेल ॲज the direction of the loop, both are in the same direction. That's why we have to consider I1 R1 as a negative. आता नेक्स्ट आला I1. तो आपण जो लूप कन्सिडर केलेला आहे त्याच्यामध्ये R5 येतं. R5मधून फ्लो होणारा करंट आहे I3. सांगितलेलं आहे तिथं I3 इंटू R5. I3चं डिरेक्शन बघा डाऊनवर्ड डिरेक्शन आहे, म्हणजे फ्लोचा ट्रेसिंग पाथ देखील ऑल्सो इन डाऊनवर्ड डिरेक्शन. दॅट्स वाय वी हॅव टू कन्सिडर इट इज एस ए नेगेटिव्ह. मायनस I3 R5. पुढं असंच केल्यानंतर पुढं येतं R3. ओके, R3मध्ये करंटचं डिरेक्शन काय असणार आहे. आता हा करंट डाऊनवर्ड डिरेक्शन आल्यानंतर असं फ्लो होणार ना नेगेटिव्हकडे, म्हणजे ह्या डिरेक्शनमध्ये असणार आहे. कन्व्हेन्शनल करंट पाथ आणि लूप हे दोन्ही सेम डिरेक्शनमध्ये आहेत, म्हणजे I1 R3 इज ऑल्सो नेगेटिव्ह. सो मायनस I1 R3. ओके, नेक्स्ट बॅटरी E1 इज द बॅटरी. where the loop enters from negative and leaves from the positive. एंटर कुठून होतं, नेगेटिव्हमधून होतं आणि पॉझिटिव्हमधून बाहेर पडतं. म्हणून आपण काय कन्सिडर केलं, नेगेटिव्हमधून एंटर झालं आणि पॉझिटिव्हमधून बाहेर पडत असेल तर वी हॅव टू कन्सिडर ॲज ए पॉझिटिव्ह. इट इज पॉझिटिव्ह. ओके, little mistake I did, that we have to consider a plus E1. You have to write as a plus E1. हे थोडंसं नोट्समध्ये करेक्शन करून घ्या. प्लस E1 येतं. सो E1 इज इक्वल टू, हे बरोबर लिहिलेलं आहे, E1 इज इक्वल टू I1 R1 प्लस I3 R3 प्लस I1 R3. ओके, दिस इज द इक्वेशन फर्स्ट. नेक्स्ट सेकंड लूप सांगितलेलं आहे. सो यू हॅव टू मार्क इट ॲज ए प्लस. ओके, त्याला हा फक्त तर थोडंसं करेक्शन राहिलेलं आहे, करेक्शन हे चुकून झालेलं आहे, मायनस प्लस करून घ्या. ओके, यू हॅव टू कन्सिडर धिस ॲज प्लस E1, म्हणजे E1 इज इक्वल टू I1 R1 प्लस I3 R3 प्लस I1 R3 येतं. सेकंड लूपमध्ये सांगितलेलं आहे. सो व्हॉट इज द सेकंड लूप. इन सेकंड लूप CDEFBC म्हणजे तुमचा लूप असा सुरू होतो CDEFBC. सो द लूप डिरेक्शन इज ऑल्सो we have to consider, it is not CDFB, it is CBFD. According to the diagram, it is CBFDC.
डायग्रामप्रमाणे हा CBFDC आहे असं घ्यावं लागेल. ओके, हिअर I1 the flow of current through the resistance R2 is I2. Okay, the direction is same, that's why it is minus I1 I2 R2, and here I3 R5 and the loop direction is same, that's why it is minus I3 R5. R4 मधून फ्लो होणारा करंट आहे, that direction is in this direction. The loop direction is conventional current direction is in this, and the loop direction is also same, that's why it is minus I2 R4. But the current enters in the negative and leaves to the positive. Here also you have to consider as a plus E2. So E2 is equal to I2 R2 plus I3 R3 plus I2 R4. ओके, तर थोडंसं मिस्टेक झालेला आहे, तो मायनस नाही आहे, तो प्लस असणार आहे, प्लस E2 आणि प्लस E1 करून घ्यावं लागेल पहिले, तरच आपल्याला E2 इज इक्वल टू I2 R2 प्लस I3 R3 प्लस I2 R4 हा इक्वेशन मिळतं. ओके, सो लिटल correction you have to do here. E1 is plus, E2 is also plus. So E2 is equal to I2 R2 plus I3 R3 plus I2 R4. These are the equation. लिहायला सांगितलं तर एवढं लिहावं लागेल. Okay, next questions we are going to solve here. These are the solved questions. Example 9.2. In this example, what is the question? काय सांगितलेलं आहे बघा. 2 batteries of 7 volt and 13 volt and internal resistance of 1 volt and 2 ohm respectively are 1 ohm and 2 ohm are connected in parallel with resistance of 12 ohm. Find the current through each branch. Find the current through each branch of the circuit and the potential difference across 12 ohm resistance. आणि 12 ohm resistance across potential difference आपल्याला काढायचा आहे. ओके, सर्किट डायग्राम दिलेला आहे. सर्किट डायग्राममध्ये आपण लूप कन्सिडर केला. अप्लाय द KVL फॉर द लूप AEFBA. बघा, AEFBA हे ब्लू कलरनी जे दाखवलेलं आहे तो आहे ट्रेसिंग पाथ. then we have to apply the KVL मध्ये आता I1 करंट फ्लो होतो कुठं that I1 current flows through 12 ohm. okay, 12 ohm resistance. at the same time सेकंड बॅटरीमधून I2 करंट देखील फ्लो होतं, म्हणून इथं I1 प्लस I2 दोन्ही सेम डिरेक्शनमध्ये आहेत, म्हणून I1 प्लस I2 इंटू 12 घेतलं. नेक्स्ट साईन कुठला आला? नेगेटिव्ह. मायनस I1 इंटू आता 1 ओम रेजिस्टन्स आहे, I1 इंटू 1. आता हा नेगेटिव्ह का आला? सेम डिरेक्शनमध्ये आहे ना, दोन्ही पाथ सेम डिरेक्शनमध्ये आहे, म्हणजे ट्रेसिंग पाथ ॲज वेल ॲज कन्व्हेन्शनल करंट बोथ आर इन द सेम डिरेक्शन, दॅट्स वाय इट इज नेगेटिव्ह. ओके, सो यू विल गेट हिअर मायनस I1 इंटू 1. तर बॅटरीमध्ये कुठून एंट्री होती? नेगेटिव्ह टर्मिनलपासून. बाहेर कुठं पडतं? पॉझिटिव्हपासून, म्हणून ह्याला +7 व्होल्ट घेतलेला आहे. पॉझिटिव्हपासून बाहेर पडतं म्हणून त्याला प्लस घ्यायचं. नेक्स्ट वी आर गोइंग इक्वेशन बिकम्स व्हॉट? आता काय केलेलं आहे इक्वेशनमध्ये? सो 12 इंटू I1 प्लस I2 प्लस I1 इज इक्वल टू 7. इक्वेशन फर्स्ट झाला. त्याच्यानंतर सेकंड लूपला आपण अप्लाय केलं. सेकंड लूप कन्सिडर केलेला हा ऑरेंज कलरने दाखवलेला जो पाथ आहे दॅट इज ट्रेसिंग पाथ फॉर द सेकंड लूप. सेकंड लूप वी आर गोइंग टू कन्सिडर CEFDC. CEFDC, सी पासून सुरुवात होतो, CEFDC. ओके,
मग इथं I1 प्लस I2 असणार आहे 12 ओमच्या अक्रॉस थ्रू फ्लो होणारा करंट, दॅट इज I1 प्लस I2. सेम डिरेक्शनमध्ये असल्यामुळं मायनस I1 प्लस I2 इंटू 12. आता मायनस I2 इंटू 2 ओम. ह्या बॅटरीचा इंटरनल रेजिस्टन्स आहे 2 ओम. 2 इंटू I2. नेगेटिव्ह डिरेक्शन का आला? सेम डिरेक्शनमध्ये असल्यामुळं. ट्रेसिंग पाथ ॲज वेल ॲज कन्व्हेन्शनल करंट फ्लो. आणि पुढं आहे 13 वोल्टची बॅटरी आहे. 13 वोल्टची बॅटरीमधून ट्रेसिंग पाथ नेगेटिव्हमधून एंट्री होतं आणि पॉझिटिव्हमधून बाहेर पडतो, म्हणण्याला आपण +13 घेतलेला आहे. म्हणून आपलं इक्वेशन मिळालं 12 इंटू I1 प्लस I2 प्लस 2 I2 इज इक्वल टू 13. दॅट इज इक्वेशन 2. ओके, हे दोन्ही इक्वेशन आपण सॉल्व केलं तर काय केलं? ॲड द इक्वेशन 1 and 2 ॲड केलं का? नाही, सबट्रॅक्ट करावं लागेल. इक्वेशन 1 and 2 वी हॅव टू सबट्रॅक्ट हिअर. So yes, you have to subtract the equation 1 and 2. Subtract करा. 12 I1 plus I2 plus 2 I2 मायनस नेगेटिव्ह, हा चेंज होतं नेगेटिव्ह आणि हा पॉझिटिव्ह नेगेटिव्ह. इक्वेशन 1 आणि 2 लिहून घेतलेलं आहे मी. त्याच्यानंतर हा कॅन्सल झाला. I1 plus I2, what you will get? That is minus I1, that is minus I1 plus I2 is equal to 13. Okay, is equal to how much? 13 minus 7. 13 minus 7 is 6. So I1 is equal to, I1 हा नेगेटिव्ह आहे, साईड चेंज केलं तर काय येणार आहे? I1 is equal to 2I2 minus 6. You will get this equation. Okay, आता या इक्वेशनमध्ये I1 is equal to 2I2 minus 6 ही व्हॅल्यू मी कुठे सबस्टिट्यूट करणार आहे? इक्वेशन 2 किंवा इक्वेशन फर्स्टमध्ये पण सबस्टिट्यूट करू शकता. मी इक्वेशन 2 मध्ये सबस्टिट्यूट केलं. 12 I1 प्लस I2 प्लस 2 I2 इज इक्वल टू 13. सो 12 इंटू 2 I2 प्लस I2 हा सॉल्व केलं तर काय मिळतं आपल्याला? 12 इंटू 3 36 I2 प्लस बघा प्लस 2 I2 इज मायनस 72 इज इक्वल टू 13. हा इक्वेशन सिम्प्लिफाय केलं तर I2 एका बाजूला आणलं आणि व्हॅल्यू सगळे दुसऱ्या बाजूला नेलं तर 38 I2 इज इक्वल टू 85. I2 इज इक्वल टू 85 अपॉन 38. ओके, दॅट यू विल गेट 2.237 ॲम्पियर. ही I2ची व्हॅल्यू मिळाली. ही I2ची व्हॅल्यू कुठे सबस्टिट्यूट करणार मी? I1 इज इक्वल टू इक्वेशन मिळालेलं आहे I1 इज इक्वल टू 2 I2 मायनस 6 त्या व्हॅल्यूमध्ये सबस्टिट्यूट करणार. फर्स्ट इक्वेशनमध्ये सबस्टिट्यूट करण्यापेक्षा इथं सबस्टिट्यूट केलेलं सोपं जातं. दॅट इज I1 इज इक्वल टू 2 इंटू 85 अपॉन 38 मायनस 6. दॅट यू विल गेट मायनस 1.526A. आता हा नेगेटिव्ह साईन दाखवतो. हा नेगेटिव्ह साईन इज द अपोजिट डिरेक्शन ऑफ द कन्व्हेन्शनल ट्रेसिंग पाथ इज द conventional current path is in opposite direction. That's why आता I इज इक्वल टू, I म्हणजे टोटल करंट I इज इक्वल टू I1 प्लस I2 येणार. I1 प्लस I2 इज इक्वल टू 2.237 मायनस 1. केलं तर तुमची व्हॅल्यू होती I इज इक्वल टू 0.711 ॲम्पियर. सो द पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस द 2 ओहम काढायचा आहे. पोटेन्शियल डिफरन्स काढायचा आहे आपल्याला, करंट नाही आहे. मग 12 ओहमच्या अक्रॉस पोटेन्शियल डिफरन्स काय असतं? V इज इक्वल टू IR. हा फॉर्म्युला आहे. V किती आहे आपल्याला माहीत आहे. V तर काढायचं राईट. हा करंट माहीत आहे. करंट किती आलं? 0.711. 0.711 इंटू 12 इज इक्वल टू what you will get? That is V is equal to 8.53
volt is the required equation. Okay, this is the first example. He solved example. Second example we have to see here. Example number 9.3. So here the diagram is given. According to the diagram, we have to find out apply the KVL and KCL what you require, and assume that the cell have negligible internal resistance म्हणलेला आहे तिथं. Question बघा, for a given network find a current through 4 ohm and 3 ohm. Find the current through 4 ohm. 4 ohmचे दोन रेजिस्टन्स आहेत. ह्या दोन्ही रेजिस्टन्सच्या थ्रू फ्लो होणारा करंट आणि 3 ohmच्या रेजिस्टन्सच्या थ्रू फ्लो होणारा करंट आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. म्हणजे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे दॅट इज I3 as well as I2 and I4. It is I or I4 whatever. This current, the current through 4 ohm, the current through 4 ohm and the current through 3 ohm we have to find out. Okay, so here apply the KVL for the loop ABCFA. ABCFA ला मी लूप अप्लाय केलेला, दॅट इज ग्रीन मार्कमध्ये दाखवलेला. इक्वेशन काय येतं बघा, मायनस, आता मायनस नाही येणार, प्लस येणार, कारण ट्रेसिंग पाथ नेगेटिव्ह टू पॉझिटिव्ह आहे. E1ला मायनस 3I2 कुठं आहे तुमचा, I2 कुठं फ्लो होतो, हा करंट 3 × I2 सेम डिरेक्शनमध्ये आहे, आणि इथे हे देखील सेम डिरेक्शनमध्ये आहे. I3 × 4 मायनस I3 × 4 म्हणजे E1ची व्हॅल्यू आहे, व्हॉट इज द E1? E1 इज इक्वल टू 5. E1 इज इक्वल टू 5. आणि साईड चेंज केलं तर काय येतं बघा, 3I2 + 4I3 इज इक्वल टू 5. इक्वेशन फर्स्ट. Apply the KVL for the loop FCDEF. FCDEF ला अप्लाय केला. आता 3I2, ओके, 3I2 दोन्ही अपोजिट डिरेक्शनमध्ये आहेत, म्हणून काय घेतलं आपण, पॉझिटिव्ह घेतलं. 3I2 - 4I1 -4I1 का घेतलं, सेम डिरेक्शनमध्ये आहे ना, कन्व्हेन्शनल करंट पाथ आणि ओके आर इन द सेम डिरेक्शन. बघा ट्रेसिंग पाथ तुमचा, हा ट्रेसिंग पाथ थोडंसं क्लिअर दिसत नाही आहे, जे रेड कलरने दाखवलं तो ट्रेसिंग पाथ इज इन दिस डिरेक्शन. सो दिस इज द ट्रेसिंग पाथ अँड द कन्व्हेन्शनल करंट पाथ इज ऑल्सो इन दिस डिरेक्शन हिअर बिकॉज पॉझिटिव्ह टू नेगेटिव्ह. इथं त्यांनी पर्पजली हा अपोजिट डिरेक्शनमध्ये दाखवलं, म्हणजे प्लस घेणार, इथं मायनस घेणार आपण. ओके, बिकॉज बोथ आर इन द सेम डिरेक्शन. सो -4I1 + E2 प्लस आला, E2 प्लस का आला, नेगेटिव्हपासून पॉझिटिव्ह जाणार आहे ट्रेसिंग पाथ आपला, म्हणून E2 इज पॉझिटिव्ह. सो 3I2 तसंच राहणार, -4I1, आता E2 साईड चेंज केलं तर -E2, दॅट्स वाय इट इज 4-4I1 + 3I2 इज इक्वल टू -10 इज द इक्वेशन सेकंड. आता ह्याला मी मायनस काढून घ्यायचं असेल तर मायनसने मल्टिप्लाय केलं तरी 4I1 - 3I2 हा मायनसचा प्लस होणार, +10 इज इक्वल टू 10 इज द सेकंड इक्वेशन. आता एवढं अप्लाय द KCL तर एवढ्यावरनं चालणार नाही आहे, कारण हा I1, I2, I3 तीन व्हेरिएबल्स आहेत. सो आय एम गोइंग टू फाइंड आउट हिअर I3. जंक्शन F मध्ये बघा, जंक्शन F, कन्सिडर द जंक्शन F, दिस जंक्शन F. इन F I1 is the incoming, right? I1 is the incoming, so it is positive. I2 is also incoming according to the given diagram. I2 is also incoming, it is also positive. I3 is outgoing, I3 हा outgoing आहे, म्हणून I3 ला नेगेटिव्ह.